राजीनामा नैतिकते धरून दिले की अधिवेशन चालू देणार नाही हा कोणता प्रकार आहे। मग मी आणखीन एका गोष्टीचा जरूर उल्लेख करेन कि गेल्याच आठवड्यामध्ये आणखीन एक आत्महत्या मुंबईत झालेली आहे, तिच्याबद्दल कोणीच का बोलत नाही। जर संजय राठोड बद्दल तुम्ही संशय व्यक्त करता म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करता, ह्या दुर्दैवी घटनेत कुठेही आत्महत्येची म्हणजे सुसाईड नोट नाही, कोणाचे आरोप नाहीत, काही नाही, तरी गुन्हा दाखल करायची मागणी होते आहे। पण दुसरी जी आत्महत्या मुंबईमध्ये झाली त्या आत्महत्येमध्ये 13-14 पानाची सुसाईड नोट आहे आणि त्याच्यामध्ये विशिष्ट नावं लिहिली गेलेली आहेत। आता ती नावं जर का उच्चपदस्थ असतील तर त्यांचाही राजीनामा घेतला गेला पाहिजे आणि मुंबई पोलिसांना तपासाला त्यांना सहकार्य करायला लावलं पाहिजे। अन्यथा जर का ते भारतीय जनता पक्षाचे कोणी असतील तर त्यांना असा कोणाचा छळ करून आत्महत्या करायला प्रवृत्त करायला त्यांच्या वरिष्ठांचा आशीर्वाद आहे का? एका खासदाराने आत्महत्या केलेले 7 टर्मचा खासदार आणि तो 7 वेळा एका मतदारसंघातून जिंकून येतो, जिंकून आल्यानंतर त्याला आत्महत्या करायला मुंबईत येत आहेत आणि दुर्दैवाने त्याच्या त्यांनी असं म्हटलेलं आहे की इकडे आल्यानंतर इथल्या मुख्यमंत्र्यांवरती आणि पवारसाहेबांवरती माझा विश्वास आहे, ते मला न्याय देतील। मग त्याच्यात जी काही नावं दिली आहेत ती जर का भाजपच्या उच्च पदस्थांची असतील तर किंवा कुठल्याही तिथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची असतील तर त्यांना तसा छळ करण्याचा आणि आत्महत्येला प्रवृत्त करण्याचा परवाना भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या नेत्यांनी दिला आहे का? त्यांचा त्यांना आशीर्वाद आहे का? ह्याचं उत्तर मिळालं पाहिजे। कारण जसं इकडे त्या पूजाने आत्महत्या केली तसं त्या डेलकरने आत्महत्या केली। महिला आणि पुरुष हा एक फरक आहे, पण डेलकरने आत्महत्या केल्यानंतर त्यांचं घर उघडं पडलं, त्यांच्या पत्नी त्या पण निराधार झाल्या, त्या पण महिलाच आहेत, त्यांची बाजू कोण का मांडत नाही? त्यांच्यासाठी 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 रस्त्यावर का कोणी उतरत नाही? कोणीही एक मिनट में सारी जानकारी हिंदी में दे दूंगा, जरूर दे दूंगा, लेकिन बात तो ऐसी है कि जिन लोगों के नाम मोहन डेलकर जी के सुसाइड नोट में है पुलिस तो अपनी जांच करेगी, जरूर करेगी, लेकिन वो तो केंद्र शासित प्रदेश है और इसलिए मैं प्रधानमंत्री जी और केंद्रीय गृहमंत्री जी को भी रिक्वेस्ट करना चाहता हूं कि आप भी वहां की जो भी प्रशासन है उनको निर्देश करिए कि मुंबई पुलिस जब भी आएंगे तो अपना सहकार्य करे। माननीय मुख्यमंत्री जी, डेलकर जी के मामले में क्रिमिनल बैकग्राउंड रहा है, इसलिए आप सुनकर जो आपने जांच की है उसमें क्या सामने आया है? नहीं, जांच अभी तक की नहीं है। अगर क्रिमिनल बैकग्राउंड होती या होगी तो उनके ऊपर आप केस कर सकते थे, केस कर सकते थे। ठीक है, नहीं ते तपासायच्या याच्यामध्ये जे आहे ते त्या मार्गाने येऊ दे, त्या मार्गाने येऊ दे। मी उगाचच त्यांनी काहीतरी केलं म्हणून मी काहीतरी वेडेपणा नाही करणार। सर, मोहन डेलकर जी की मौत के मामले में आपको सीनियर आईपीएस अपॉइंट क्यों नहीं करते? कोई करेंगे ना, जरूर करेंगे, जरूर करेंगे, लेकिन ये भी जो विषय है उसके ऊपर भी चर्चा होनी चाहिए। आपण गुन्हा ईडीआर खाली दाखल झालाय, कसे जसे जसे चौकशी मध्ये बाहेर येतील त्याच्याप्रमाणे मध्ये गुन्हा दाखल। मोहन डेलकरांच्या आत्महत्याचा देखील ईडीआर खाली तपास चालू आहे। हा तपास जसा जसा पुढे जाईल आणि मग त्यावेळेला जो निर्णय घ्यायचा त्याच्याप्रमाणे मग गुन्हा कोणावर दाखल करायचा, कशा पद्धतीने करायचा, हा वेळोवेळी तपास जसा जसा पुढे जाईल त्यावेळेला ते ठरवलं जाईल। सीएम साहेब, मध्यंतरी संजय राठोड समर्थकांनी पवारांनी येथे शक्ती प्रदर्शन केलं होतं, अनेकांना कोरोनाची बाधा झाली होती, त्यावेळेसही त्याआधी तुम्ही भूमिका जारी केली होती, सभा समारंभ मोर्चे आयोजित करू नये असं असतानाही हे शक्ती प्रदर्शन झालं, त्यावर आपली त्यांच्यावरती ज्याने शक्ती प्रदर्शन केलं त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्याच्यानुसार त्यांच्यावरती कारवाई केली गेली होती। पण स्वतः संजय राठोड होते तर संजय राठोड त्यानुसार जे काय असेल ते होईल, पण त्यांनी एक तर कोणाला त्यांनी मी त्यांना विचारलं कोणाला या म्हणून सांगितलेलं नव्हतं, येऊ नका म्हणून सांगितलं होतं आणि त्यांच्यावरच्या प्रेमाने किंवा काही असेल ती सगळी लोक जमली होती, पण ज्यांनी ज्यांनी गर्दी केली त्यांच्यावरती कारवाई झाली। कोरोना वायरस के केसेस का क्या हो रहा है? और अभी पिछले 4 दिनों से 8,000 से ऊपर
पर केसेस आ रहे हैं, मुंबई हो, पुणे हो, नागपुर, सब जगह पे केसेस बढ़ रहे हैं, क्या परिस्थिति, क्या लॉकडाउन की परिस्थिति? लॉकडाउन की नहीं, आप देख रहे हो कि हम तो सारे मास्क लगाकर बैठे हैं, आप लोगों में से किन लोगों, कुछ लोगों ने मास्क पहना है, कुछ लोगों ने नहीं पहना है। लॉकडाउन होगा राज्य भर में, क्या वापस लॉकडाउन होगा? हमारी तो इच्छा नहीं है, लेकिन मजबूरी, ये जो शब्द है बड़ा विचित्र है, और इसलिए आपने देखा होगा कि पिछले, मतलब आज का नहीं, पिछले रविवार को मैंने फेसबुक लाइव के माध्यम से लोगों के साथ बात की थी, और तब मैंने सारे लोगों को यही कहा था कि जो भी सूचना आपको दे दी गई है उसका पालन करें, मास्क पहने और लॉकडाउन को ना कहे, मास्क कर लेना।